नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार नमस्कार. बोला की काय अहो म्हणताय? तुमची ती एकदम काय बोलतात ते संजीवनीच आहे तुमचं औषध म्हणजे. का बरं? नाही माझा चुलता ना हा त्याला अर्जंट डॉक्टरच्याकडे तो 3-4 दिवस आजारी होता. हा हा हा. नंतर डॉक्टरने सांगितलं का तुम्ही ऍडमिट व्हा कुठेतरी 92 त्याची ऑक्सिजन लेवल झाली ना. बरं बरं. हा. तर मग मी काय त्याला सांगितलं तो काढा आहे ना तो पी. हम्म. आधीच सांगितलं त्यांनी सकाळी पिला, दुपारी पिला, हा संध्याकाळी पिला. हा त्याला संध्याकाळी डॉक्टरने रिपोर्ट बघितला ना हा ऍडमिट तर मी घेऊन गेलो त्याला हा नेरूरला. त्याच्या मेवण्याने एक डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टर काय बोला हा तुम्ही उद्या करोना टेस्ट करा. हा तर बोलतो ही सगळी लक्षणं आहेत नाही करोनाचीच आहेत हा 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 असं त्याला त्या डॉक्टरने सांगितलं. तर अगोदरचं पण डॉक्टरने सांगितलं. हा ते आमच्या इकडचे लोकल आहेत ना जे डॉक्टर आहेत हा त्यांनी पण सांगितलं की करोनाचीच लक्षणं करोना टेस्ट कर. हा आम्ही करोना टेस्टसाठी रात्री घेऊन गेलो होतो उद्या या. हा. त्याला मी सांगितलं तो काढा तू घे घेत राहा. उद्या तू जे ऑक्सिजन लेवल पण वाढेल आणि हा. करोना निगेटिव्ह आहे. हा त्यांनी सकाळी पण तो करोनाचा औषध मी आठवण घेतली. काढा पित नव्हता तो लय कडू आहे ना कडू आहे हो. आणि त्याची ऑक्सिजन लेवल 92 वरून 98 गेली. क्या बात आहे. मला आश्चर्य वाटलं बरं कसं शक्य आहे. अहो खूप एवढं चांगलं काय- रिझल्ट. पहिल्या 3-4 दिवसात घ्यायला पाहिजे फक्त औषध. पहिल्या 3-4 दिवस ना त्याचं चौथ्या डोस नंतर त्याची 98 झाली सॅच्युरेशन वाढलं. व्हेरी नाईस. आणि त्याला डॉक्टर करोनाची टेस्ट केली ना 12च्या आसपास हा हा. तर निगेटिव्ह आली. क्या बात अरे आहे. बरं असं कसं मग माझी बायको बोलतं ते घशातले जंतू गेले हा पण त्याच्या पोटात असतील मग पोटात असतील तर त्यांची चिंता नाही. हा मग काय अडचण नाही. असं आहे. बरं बरं झालं. चांगलं आहे तुम्हाला सांगा मी एक पाकिट नेऊन दिलेलं त्याला फक्त हो ना. बोलू गजानन भाऊंनी पण मागून घेतले. ठीक आहे. हा. 4थ्या-5व्या डोस मध्ये सॅच्युरेशन वाढतंय आता. म्हणजे मी रोज 100-150 पाकिट कुरिअर करतोय आता. एवढं चांगला हा. त्याचा रिझल्ट मिळाला. माझा एक नाही मला आश्चर्य होते खरं सांगतो ना की मी माझ्या ऑक्सिमीटर मध्ये मोजले त्याचे 93 पर्यंत आलेला आणि डोस घेतले ऑक्सिजन लेवल त्याची 98 होते. बहुतेक भरपूर जात माउथ पब्लिसिटी खूप वाढेल. खूप खूप ऍक्च्युली काय आहे फक्त अट एवढीच आहे की पहिल्या 7 दिवसात काढा अजिबात चुकवायचा नाही. हा बरोबर. एवढीच अट आहे. फक्त आता मी जवळजवळ तुम्हाला सांगतो 250 ते 300 पेशंटना दिला काढा. हा त्यातला एक पेशंट गेला खेडचा. तो पण कसा 22 दिवसानंतर त्यांनी औषध मागवलं.